रामकृष्ण हरी. काव्य शिको संत वंदना अभंग सप्ताहाच्या या आजच्या भागात आपण विठ्ठलाचे एक महान संत सावतामाळी संत सावता यांच्यावरील अभंग ऐकूया. मित्रांनो, संत सावता हे कधीही वारीतून पंढरपूरला गेले नाहीत. हे एक वेगळा संत आहे. मी त्यांचं थोडंसं वाचलं चरित्र, थोडी माहिती वाचली, तेव्हा मला ते वेगळे वाटले. काही इतर संत सतत त्यांना ओढ असते पंढरपुराची, पण ह्या संत सावतांनी शेती हेच माझं पंढरपूर असं ते मानत, आणि त्यातून जे पीक येतं तो विठ्ठल. म्हणजे कर्मही पूजा, कामीच पूजा असं म्हणतात, ते म्हणत नव्हते, तर त्यांनी ते कृतीतून दाखवले. आता आपण त्यांची थोडी माहिती घेऊ. त्यांचा जन्म इसवी सन 1250 सोलापूर जिल्ह्यात माढा तालुक्यात अरण या गावी झाला. त्यांचा गाव अरण. वडील पुरसोबा माळी आणि आई नंगिताबाई. त्यांच्या पत्नीचं नाव होतं, मोठ्या लग्न आल्यावर विवाह झाल्यावर त्यांचा जनाबाई. सावतामाळी हे संत ज्ञानेश्वर, संत नामदेव यांचे समकालीन संत. सावतोबाचे आई वडील विठ्ठल भक्त होते आणि त्यांचा शेतीचा व्यवसाय होता. विठ्ठल आणि नागाताई ही सावतामाळींना संत सावतांना 2 अपत्य होती. शेतीचा मळा हेच माझे पंढरपूर असे सावता म्हणत, आणि ते आपल्या शेतीवर पिकावर मनापासून प्रेम करत. दिवसभर शेतात मेहनत करताना त्यांच्या मुखी सतत विठ्ठलाचं नाव असे. माझ्या मळ्यात विठ्ठल राहतो असे म्हणणारे सावतामाळी एकदाही पंढरपूरला गेले नाहीत. पण कुणी वाटसरू किंवा वारकरी दिसला की त्यांना काय हवं नको ते बघत त्यांची सेवा करत, अगदी निष्ठेने प्रेमाने ते त्यांची सेवा करीत असत. कर्म आणि कर्तव्य करीत राहणे हीच ईश्वर सेवा असे ते मानत. संत सावतोबाला विठ्ठलच्या दर्शनासाठी पंढरपूरला जावंच लागलं नाही, तर प्रत्यक्ष विठ्ठल, प्रत्यक्ष पांडुरंग त्यांच्या भेटीला येई असं मानतात. त्यांचे अभंग जर तुम्ही ऐकलात, अभंग अभ्यासलात, तर त्यांच्या शेतीचं, पिकाचं हेच वर्णन त्यांच्या अभंगात आहे. एक उदाहरण: कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथिंबीर अवघा झाला माझा हरी. दुसरा अभंग: आमुची माळी याची जातं. आमुची माळी याची जातं, शेत लावू बागा इथं, आम्हा हाती मोठा नाडा. आम्हा हाती मोठं नाडा, पाणी जाते फुलं झाडा. असे त्यांचे अगदी वावरातले शब्द किंवा पिकं असे करून त्यांनी बोध केलेला आहे. आणि कर्म हीच पूजा, कर्तव्य हेच आपली श्रेष्ठ असतं, हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे आपल्या कृतीतून. तर 1250 साली त्यांचा जन्म झाला आणि 1295 अरण ह्या जन्मगावी त्यांचा मृत्यू झाला. तर आज आपण संत सावतामाळी यांच्यावरील ही रचना ऐकूया, हा अभंग ऐकूया. सोलापूर जिल्हा माढा तालुक्यात, सोलापूर जिल्हा माढा तालुक्यात अरण गावात झाला जन्म. सोलापूर जिल्हा माढा तालुक्यात अरण गावात झाला जन्म. पिता पुरसोबा होते वारकरी. त्यांचे पिता वारकरी होते. पिता पुरसोबा होते वारकरी, सावताना परी वारकरी. तेही विठूभक्त मळे फुलविती. तेही विठूभक्त मळे फुलविती, पिकात पाहती विठ्ठलाशी. प्रपंच करून केला परमार्थ. प्रपंच करून केला परमार्थ, जीवनाचा अर्थ ओळखिला. ईश्वर प्राप्तीस जप तप याग. ईश्वर प्राप्तीस जप तप याग, तीर्थयात्रा नग दाखविले.
म्हणजे ईश्वर प्राप्ती करायला जप तप याग किंवा तीर्थयात्रा हे लागत नाही, हे त्याने सिद्ध करून दाखवलं. ईश्वर प्राप्तीसह जपतप याग तीर्थयात्रा नग दाखविले. देव नका शोधू मूर्ती मंदिरात, देव नका शोधू मूर्ती मंदिरात, आहे वावरात ध्यानी घ्यावे. देव नका शोधू मूर्ती मंदिरात, आहे वावरात ध्यानी घ्यावे. कर्म करा चोख शुद्ध आचरण, कर्म करा चोख शुद्ध आचरण, मुक्तीचे कारण हेच जाणा. कर्म करा चोख शुद्ध आचरण, मुक्तीचे कारण हेच जाण. वारेकऱ्यांची ते चाकरी करीती, वारकऱ्यांची ते चाकरी करीती, पाहुणी श्रीपती धाव घेई. वारकऱ्यांची ते चाकरी करीती, पाहुणी श्रीपती धाव घेई. विठू दर्शनाशी अवघे जमती, विठू दर्शनाशी अवघे जमती, पंढरीशी जाती संत जन. सावताला मात्र स्वतः विठू भेटे, सावताला मात्र स्वतः विठू भेटे. ऐशभाग्य कोटे इतरांचे, ऐशभाग्य कोटे इतरांचे, सावता महान लाडका विठूचा. सावता महान लाडका विठूचा, धरू मार्ग त्याचा निर्धाराने. सावता महान लाडका विठूचा, धरू मार्ग त्याचा निर्धाराने. धन्यवाद मित्रांनो. आजचा अभंग आवडला तर लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रमंडळांना शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर करा. उद्या आपण एका नवीन संताचं दर्शन घेऊ, दुसऱ्या पुढच्या संताचं दर्शन घेऊ. धन्यवाद.